भांड्यावरचं स्टिकर काढायला जमत नाही. एक तर ते भांड पाण्यात घातलं, आणल्या धुतलं आणि ह्याचा स्टिकर काढायला गेला तर तो असा राहतो की अर्धवट तो भांड्याला चिटकतो आणि तो गम आपल्या पोटात गेलेला चांगला नाही. मग आणल्याच नवीन भांड काय करायचं, गॅस पेटवायचा 2-3 सेकंदासाठी आणि त्याच्यावर धरायचं. जास्त नाही. पाठीमागे पण स्टिकर आहे, पुढे पण स्टिकर आहे. गरम केला की लगेच निघेल दोन्ही बाजू. ह्यानी काय होतं, गम त्याचा वितळला जातो आणि ते स्टिकर पटकन निघतं. तर काहीतरी नोकवाला घेऊ गया, असाच भांड्यात हात घातला तर काय होईल, हात बाजार. इलो ना पटकन.